मित्रांनो नेक्स्ट पॉइंट कोणता आहे आता आपला? ठीक आहे, आपला नेक्स्ट पॉइंट 6वा आहे, ॲम्प्लिट्यूड फ्रिक्वेन्सी अँड टाइम पिरियड ऑफ SHM. बरोबर आहे की नाही? आता आपल्याला ह्या डेफिनेशन्स आणि थोडेसे फॉर्म्युले आहेत त्याच्यामध्ये, बाकी काही विशेष नाही. आणि तुम्हाला लक्षात येत असेल की आता चॅप्टर बऱ्यापैकी आपला संपत येतोय. ठीक आहे, शेवटचे टॉपिक थोडेसे अजून महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये, पेंडुलमचा वगैरे. ठीक, तर आजच्या टॉपिकमध्ये आपल्याला डेफिनेशन आणि काही फॉर्म्युले हे कलेक्ट करायचे आहेत. ठीक आहे, टॉपिकचं नाव काय? ॲम्प्लिट्यूड पिरियड, ॲम्प्लिट्यूड कॅपिटल ए, पिरियड कॅपिटल टी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ SHM. म्हणजे जो पार्टिकल लिनियर SHM करतोय त्याचा ॲम्प्लिट्यूड डिफाईन करा, फॉर्म्युला सांगा किंवा काही इक्वेशन सांगा, कंडिशन सांगा. त्याच्यानंतर पिरियडला डिफाईन करा, काही फॉर्म्युले सांगा. फ्रिक्वेन्सीला डिफाईन करा, काही फॉर्म्युले सांगा. मी फर्स्ट डेफिनेशन सांगतो ॲम्प्लिट्यूडची, जी वारंवार सांगितली. ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय? मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल परफॉर्मिंग SHM. ठीक आहे ना? इट इज द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM फ्रॉम द मीन पोझिशन. इट इज कॉल्ड ॲज ॲम्प्लिट्यूड. ही डेफिनेशन लिहून घ्यायची. डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला कोणता आहे सर? x is equal to a sin omega t plus pi. आणि हाच आम्हाला ॲम्प्लिट्यूडचा पण आहे ना फॉर्म्युला. मग याच्यावरच ॲम्प्लिट्यूड a मिळत असते ना, कारण या साइन ऑफ ओमेगा टी प्लस पाय ची तर काहीतरी व्हॅल्यू राहते ना. जर फॉर एक्झाम्पल पार्टिकल मीन पोझिशनला असेल, तर ठीक आहे, या सगळ्यांच्या ठिकाणी या अँगलच्या ठिकाणी काय? 0. साइन ऑफ 0 इज 0 into a is 0. therefore x is equal to 0 at mean position. बरोबर आहे की नाही? म्हणजे 0 मीन पोझिशनला ॲम्प्लिट्यूड किती राहते? मग 0 राहते, कारण डिस्प्लेसच झाला नाही ना. डेफिनेशन लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे. मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM करणाऱ्या पार्टिकलची मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मीन पोझिशन. इट इज कॉल्ड ॲज ॲम्प्लिट्यूड ऑफ दॅट पार्टिकल. मीन पोझिशनला 0 राहते, ते याच्यावरनं काढली. आणि ॲट एक्स्ट्रीम पोझिशन म्हणजे कुठल्याही एक्स्ट्रीमला, लेफ्ट असो या राईट असो, किती असते हा अँगल? 90 डिग्री असतो ना. हा अँगल, साइन ऑफ अँगल जो आहे ओमेगा टी प्लस वाय, एक्स्ट्रीमला किती राहते? 90 राहते ना. हा, मग इथं जर 90 लिहिला मी, साइन 90 किती राहते? 1. मग 1 into a is x is equal to a इन मध्ये. जर लेफ्टला असेल तर प्लस a, राईटला असेल तर मायनस, सॉरी राईटला असेल तर प्लस a, लेफ्टला असेल तर मायनस a. ठीक आहे, आता ह्या गोष्टी तुम्हाला समजत असतील ना. पार्टिकल SHM करतोय फॉर एक्झाम्पल, बरोबर आहे की नाही? ही मीन पोझिशन आणि या मीन पोझिशन पासून इकडे जातोय, प्लसला निगेटिव्हला जातोय. तर हा पार्टिकल जर इथून इथे गेला तर अँगल किती असते? π/2 ना. कारण सर्कलमध्ये इथून इथपर्यंत किती राहते? π/2 ना. परत इथे आला तर परत इथे आला ना, तर हे 180 डिग्री झालं. म्हणजे पार्टिकल इथं गेला 90, परत इथं आला 180, परत इकडे गेल्यानंतर 270 ना, कारण पार्टिकल इथून 90, 180, 270, परत इथं आला 360. म्हणजे एक चक्कर 360 मध्ये सर्क्युलर मोशन. तर त्याला याचं एक चक्कर कधी कंप्लीट होईल? 1, 2, 3, 4. बरोबर आहे की नाही? आपण सर्क्युलर मोशनला तसंच कन्वर्ट केलं ना, बरोबर आहे की नाही? या 1, 2, 3, 4 क्वाड्रंटला सेपरेट करून SHM ला कन्सिडर केलं होतं आपण. मग एक्स्ट्रीम पोझिशनला किती राहते पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट, सॉरी फेज किती राहते? अँगल तर π/2 राहते. ते मला तुम्हाला सांगायचं होतं. ठीक आहे, मग आता हे डेफिनेशन आणि हे कंडिशन्स लिहून घ्यायच्या. नेक्स्ट डेफिनेशन एक्सप्लेन करतोय मी, पिरियड. ठीक आहे, पिरियड आहे ना नेक्स्ट फॉर्म्युला. ठीक आहे, नेक्स्ट काय? पिरियड. डेफिनेशन लिहिता येईल? डेफिनेशन लिहिता येईल ना याचे फॉर्म्युले आहेत आणि हा पॉईंट महत्त्वाचा आहे. डेफिनेशन लिहा, मी सांगतो, इथं लिहित नाही. डेफिनेशन काय आहे याची? द टाइम टेकन बाय पार्टिकल टू कंप्लीट द टाइम टेकन बाय पार्टिकल परफॉर्मिंग SHM टू कंप्लीट वन ऑसिलेशन. बरोबर आहे ना? एक पिरियडचा अर्थ काय? सर्क्युलर मोशनच्या टर्म मध्ये पिरियड म्हणजे काय आपण सांगितलं होतं की एक चक्कर मारण्यासाठी, बरोबर आहे ना? ज्या ठिकाणावरनं सर्क्युलर मोशन करतोय पार्टिकल त्याच ठिकाणी परत येण्यासाठी, म्हणजे एक चक्कर मारण्यासाठी जेवढा वेळ लागला पार्टिकलला तो टाइम म्हणजे पिरियड. तर इथे काय होईल? एक ऑसिलेशन म्हणावं लागेल. सर्क्युलर चक्करच्या ऐवजी, रिव्हॉल्युशनच्या ऐवजी. इथं तर ऑसिलेट होतो ना पार्टिकल, ऑसिलेशन्स म्हणतात त्या टू अँड फ्रोला. ठीक आहे, सो द डेफिनेशन ऑफ पिरियड इज व्हॉट? टाइम टेकन बाय पार्टिकल विच इज परफॉर्मिंग SHM टू कंप्लीट वन ऑसिलेशन. आता हे लिहून घ्या जरा, मी हे पॉज करून मागे जाऊन. ठीक आहे, परत एकदा. टाइम टेकन बाय पार्टिकल टू कंप्लीट वन ऑसिलेशन. इट इज कॉल्ड ॲज टाइम पिरियड ऑफ द पार्टिकल विच इज परफॉर्मिंग SHM. टेक्स्ट बुक मध्ये दिलेला आहे, तशा लिहून घ्या. टेक्स्ट बुक मध्ये सोप्या भाषेत दिले.
मी यांचे जरा फॉर्म्युले, याचा जरा फॉर्म्युला एक्सप्लेन करतो इथं. ठीक आहे, तर आपल्याला ठीक आहे कोणता फॉर्म्युला माहिती आहे, ओमेगाचा 2π/t, त्याच्यावरनं t चा काय होईल, t इज इक्वल टू 2π/ओमेगा. पण इथे ओमेगा काय राहते, अँग्युलर फ्रिक्वेन्सी राहते, हे विसरायचं नाही. ठीक आहे, बरं ओमेगाचा इथं अजून एक काय फॉर्म्युला राहतो, √k/m. ओमेगा स्क्वेअर म्हणजे k/m आलं होतं ना, ओमेगा स्क्वेअर ची व्हॅल्यू k/m काढली होती ना, सो ओमेगा इज इक्वल टू k/m. या इक्वेशन 1 मध्ये याला पुट अप करा बरं, पुट इन इक्वेशन 1 काय होईल सर, t इज इक्वल टू 2π. ठीक आहे, आता हा ओमेगा k/m तर काय होईल, √m वरती जाईल, खाली k येईल ना, सो हा एक दुसरा फॉर्म्युला मिळाला आपल्याला. ठीक आहे, हा पण महत्वाचा आहे. टाइम पिरियड काढण्यावरती म्हणजे टाइम पिरियड काढा, जो पार्टिकल SHM करतोय त्याचा टाइम पिरियड काढा, हे न्यूमरिकल्स याच्यावरती जास्त येतात. ऑसिलेशन वरती फेमस कोणते न्यूमरिकल्स आहेत, टाइम पिरियड काढण्याचे. सो टाइम पिरियडचे फॉर्म्युले आम्हाला महत्वाचे आहेत. एवढेच आपल्या टेक्स्टबुक मध्ये जेवढे दिले तेवढे महत्वाचे नाहीत, अजूनही काही आहेत, पण त्यातल्या हे आम्हाला आले पाहिजे, म्हणजे बोर्डचा न्यूमरिकल तरी जायला नको. फर्स्ट फॉर्म्युला, सेकंड फॉर्म्युला हा तो माहितीच होता, हा थर्ड फॉर्म्युला. अगेन बघा ऍक्सेलरेशन इथं कसं डिफाइन केलं होतं आपण, -ω²x, तर मायनस आता ठीक आहे, प्लस मायनस ω²x, याच्यावरनं ω² काय, a/x, सो ओमेगा इज इक्वल टू √a/x. अगेन पुट इन इक्वेशन 1, याला इक्वेशन 1 मध्ये टाका बरं, तर काय होईल, t इज इक्वल टू 2π डिवायडेड बाय √a/m, म्हणजे याला काय म्हणतात, 2π डिवायडेड बाय रूट मध्ये ऍक्सेलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट, बरोबर आहे की नाही, ऍक्सेलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट ना. ठीक आहे, ऍक्सेलरेशन पर युनिट डिस्प्लेसमेंट ना. ठीक आहे, बरोबर आहे की नाही, म्हणजे याला असं लिहिलेलं टेक्स्टबुक मध्ये म्हणून मी लिहून दिलं. ठीक आहे, तर आपण याला अजून कशा प्रकारे कन्वर्ट करू शकतो, 2π √x/a असं पण लिहू शकतो. हा झाला थर्ड फॉर्म्युला पिरियडचा. फर्स्ट, सेकंड, थर्ड तिन्हीच्या तिन्ही फॉर्म्युले महत्वाचे. मला नाही वाटत की याच्यात काही अवघड वाटेल म्हणून तुम्हाला. ठीक आहे, तिन्ही फॉर्म्युले आम्हाला लक्षात राहिले पाहिजे. आपण भरपूर सारे फॉर्म्युले पिकअप करतोय, लक्षात घ्यायच्या. नंतर न्यूमरिकलला हा फॉर्म्युला कसा आला, तो फॉर्म्युला कसा आला, हे व्हायला नको कन्फ्यूज. पिरियड मध्ये एवढंच होतं, डेफिनेशन मी फक्त बोललो, लिहिलेली नाही, टेक्स्टबुक मध्ये दिलेली आहे, PDF सगळ्यांकडे आहे. जशाला तशी पहिली डेफिनेशन लिहायची, त्याच्यानंतर फॉर्म्युले लिहायची, बरोबर आहे ना. आता तेवढं तरी करता येईल ना, टेक्स्टबुक मधली डेफिनेशन पाहून लिहिता येईल ना. ठीक आहे, थर्ड पॉइंट कोणता होता, फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, थर्ड पॉइंट आहे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सीला कसं डिफाइन करत असतो आपण, मला पहिले सर्क्युलर मोशन मध्ये कसं डिफाइन करतो ते सांगायचं, त्याच्यानंतर मग इथे. ठीक आहे, कारण मग त्यालाच आपण इथं लिंक करतोय ना, त्याच गोष्टीला इथं लिंक करतो ना. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, की एका सेकंदात पार्टिकल किती चक्कर मारतोय हे आपण सर्क्युलर मोशनच्या वेळेस सांगितलं होतं. इथे काय करावं लागेल, एका सेकंदात किती टू अँड फ्रो म्हणजे किती ऑसिलेशन्स होते, number of oscillations performed by particle which is performing SHM per unit time, it is called as SHM. ठीक आहे, इथं लिहितोय त्याची. ठीक आहे, number of oscillations, ठीक आहे, number of oscillations performed by particle, ठीक आहे, which is performing SHM पर युनिट टाइम. पर युनिट टाइम म्हणा किंवा पर युनिट पर सेकंद म्हणा, एकच आहे त्याचा अर्थ, पर युनिट टाइम और पर, ठीक आहे, युनिट सेकंद किंवा पर सेकंद, इट इज कॉल्ड एज फ्रिक्वेन्सी. ठीक आहे ना, इनवर्स ऑफ टाइम पिरियड इट इज कॉल्ड एज फ्रिक्वेन्सी असंही म्हटलं तरी चालेल. ही डेफिनेशन टेक्स्टबुक मध्ये दिली आहे. नंबर ऑफ ऑसिलेशन्स म्हणजे किती ऑसिलेशन मारतोय, परफॉर्म बाय पार्टिकल विच इज परफॉर्मिंग SHM पर युनिट टाइम. ठीक है, it is called as frequency of SHM. ठीक है ना, डेफिनेशन लिहिता येईल. फ्रिक्वेन्सीचा आयडियल फॉर्म्युला P F इज इक्वल टू 1/T. टाइम पिरियडचं काय होतं, युनिट सेकंद. फ्रिक्वेन्सीचं काय, हर्ट्ज. मग याचा एखादा फॉर्म्युला, एखादा फॉर्म आपल्याला लिहिता येईल का, एखादा फॉर्म्युला लिहिता येईल. ठीक आहे, टीचा जो कोणता फॉर्म्युला होता 1 डिवायडेड बाय, टीचा एक फॉर्म्युला होता ना 2π√, ठीक आहे, m/k असा होता की नाही, त्याला अशा पद्धतीने लिहिता येईल ना आपल्याला, T इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 2π, k वरती चालला जाईल k/m.
जे आता मी पिरियडचे फॉर्म्युले लिहिले होते त्या सगळ्यांचा रेसिप्रोकल म्हणजे फ्रिक्वेन्सीचे फॉर्म्युले होते ना, एक बी दिलेला जो टेक्स्टबुक मध्ये तो लिहिला. अशा पद्धतीने आपले हे 3 डेफिनेशन्स कोणत्या अँप्लिट्यूड, पिरियड अँड फ्रिक्वेन्सी त्याचे फॉर्म्युले झाले. हे सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं. हा पॉईंट एवढाच होता. थँक्यू व्हेरी मच.